काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी अकोला पश्चिम मतदारसंघात भाजपवर हिंदू मुस्लिम वाद उभा करून देशाच्या एकात्मतेचे नुकसान केल्याचा आरोप केला. काँग्रेसची विकासाची भूमिका मांडत त्यांनी समाजात एकोपा टिकवण्याचा संदेश दिला. अकोला पश्चिम मतदारसंघातील महाविकास आघाडी उमेदवारांच्या प्रचारार्थ आयोजित सभेत काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी भाजपवर देशातील समाजात फूट पाडण्याचा आरोप केला. त्यांनी सांगितले की भाजप निवडणुकांच्या वेळी हिंदू मुस्लिम मुद्दे उचलून जनतेत भीती निर्माण करते. बटेंगी तो कटेंगे, एक है तो सेफ है, अशा विचारातून भाजप देशाच्या एकात्मतेला तडा देत आहेत, असे ते म्हणाले. यावेळी काँग्रेसचे अनेक वरिष्ठ नेते मंचावर उपस्थित होते. पटोले पुढे म्हणाले की भाजप काँग्रेस विरोधात मुस्लिमांना आरक्षण देण्याचा प्रचार करत आहेत, पण धर्माला आरक्षण मिळत नाही. मुस्लिम समाजातील मागास जातींना आरक्षण देण्याचे वचन काँग्रेस देणार आहे. महागाई, बेरोजगारी आणि शेतकऱ्यांच्या आत्महत्या वाढत असताना सरकार मात्र कर्ज देऊन राज्य चालवत असल्याचा गंभीर आरोपही त्यांनी केला. महागाई आणि आर्थिक अस्थिरतेमुळे सामान्य नागरिकांचे जीवन अधिक कठीण होत असल्याचा मुद्दा उपस्थित करून नाना पटोलेंनी भाजपवर धार्मिक द्वेष पसरवून सत्तेसाठी राजकारण केल्याचा आरोप केला. बीजेपी खोटं नॅरेटिव टाकण्यामध्ये एक्सपर्ट आहे. महाराष्ट्रामध्ये ते हारतात हे त्यांना कळलेलं आहे. आता कुठलेही सर्वे आणू शकत नाही निवडणूक आयोगाच्या माध्यमातून, तरी गोदी मीडिया त्या पद्धतीचं महायुतीच्या बाजूनं सर्वे दाखवण्याचा एक अयशस्वी प्रयत्न करतात. महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीचं सरकार हे बहुमताचं सरकार येणार यांच्या या फेक नेरेटिव्हला कोणी बळी पडणार नाही. भाजपने जे पाप केलं, महाराष्ट्र तोडला, महाराष्ट्रद्रोहीपणा केला, शिवद्रोहीपणा केला आणि महाराष्ट्र गुजरातला विकण्याचं काम हे लोक करतात आहेत, तर महाराष्ट्र जनता यांना माफ करणार नाही. त्यामुळे महाराष्ट्रातल्या सगळ्या लोकांना, मग शेतकरी असेल, शेतमजूर असेल, तरुण असेल, महिला असेल, या सगळ्यांनी महायुतीच्या भ्रष्ट व्यवस्थेला सत्तेतून बाहेर काढण्याचं प्रण केलेलं आहे. दोन दिवसाच्या पहिले वाशिममध्ये त्यांची सभा झाली, किती लोक होते तुम्हीच दाखवले, खुर्च्या नव्हत्या, खुर्च्यावर लोकच बसले नव्हते. त्यामुळे योगी असेल, मोदी असेल, शाह असेल, जेवढे महाराष्ट्रात येतील तेवढं महाविकास आघाडीला फायदा होणार. निवडणूक आयोगाने त्या पद्धतीचे आदेश काढलेले आहेत, पण फक्त उद्धव ठाकरेचे आणि विरोधकाचेच बॅगा पाहायच्यात, त्यांचेच हेलिकॉप्टर तपासावे असं नाही. सगळ्याच सत्ता पक्षांच्याही लोकांचे हेलिकॉप्टर आणि त्यांचं सामान तपासलं पाहिजे. या पद्धतीने निवडणूक आयोग पक्षपाती धोरण करेल तर निवडणुका पारदर्शक होणार नाही, त्यामुळे निवडणूक आयोगाने याची दखल घ्यावी. बघा, उद्धव साहेब असतील, शरद पवार साहेब असतील, या नाना पटोले असेल, या आमचे नेते राहुलजी असतील किंवा खरगे साहेब असतील, आम्हाला सगळ्यांनी आम्ही निर्णय केला की पहिले महाराष्ट्र वाचवायचा. हे महाराष्ट्रद्रोही आणि शिवद्रोही जी व्यवस्था आज महाराष्ट्रामध्ये भ्रष्टाचारी रूपाने बसलेली आहे, यांच्यापासून महाराष्ट्र वाचवायचा. बहुमतामध्ये सरकार येणारच आहे, त्याचा निर्णय मुख्यमंत्रीपदाचा हायकमांड घेईल आणि तो आम्हाला सगळ्यांना मान्य राहील. कार्यकर्त्यांची इच्छा नाना पटोले पूर्ण करणार? बघा, मी पक्षाचा सिपाही आहे, पक्षाचे आदेश येतील त्याचं मान्य करतो. तुम्हाला काय वाटतं, संधी मिळाली तर? मी काय सांगितलं, मी पक्षाचा कार्यकर्ता आहे, पक्षाने